प्रेक्षकांक नमस्कार. इष्टानो, भलायकेच्या मॉडर्न युगाच्या कार्यावळीत तुमका उर्बे बरीत येवकार. मॉडर्न होमिओपॅथीचे सीईओ डॉक्टर विजयकुमार माने हांच्या संशोधनावरवी क्युरेटिव्ह लायन ऑफ ट्रीटमेंटाच्या आदारान कितलेशेच दुयेंती या गंभीर दुयेंसाचेर जैत मेळोवन सामान्य जीण जगतात. इष्टानो, हे भलायकी विशयीचे माळेन मॉडर्न होमिओपॅथीचे सिनियर कन्सल्टंट डॉक्टर रुपेश पवार किडनी फेलियर या गंभीर दुयेंसाचेर तुमका मार्गदर्शन करतात. किडलेंतल्यान कुडींतल्यो गरज नाशिल्ल्यो गजाली मुतावरवीं भायर पडटात. आमचे कुडींतले मीठ, पोटॅशियम आनी ॲसिड हांचे घुसपागोंदळाचें प्रमाण किडने खातीर समान पातळीचेर उरता. तशेंच रगतांतले तांबडे पेशींची उत्पत्ती, ब्लड प्रेशर आनी कॅल्शियमाची पातळी थीर दवरपाक तुमची किडनी खासा तरेच्या हार्मोनाची निर्मिती करपाचें काम करता. देखून किडनेक कुडींतली केमिकल फॅक्टरी म्हणून वळखतात. जशी जशी पिराय वाडटा तशी तशी किडनीची कार्यक्षमता उणी जाता. कुडींतले टॉक्सिन आनी अतिरिक्त उदकाचें प्रमाण जेन्ना रगतांत वाडला अशें वैजीक चांचणेंतल्यान कळटा त्या वेळार ही गजाल हुस्को करपा सारकी आसता. ते खातीर सुरवातेक सावन तुमी तुमचे किडनीची जतनाय घेवपाक जाय. हे विशयीचें प्रबोधनय भलायकेच्या मॉडर्न युगांत जायत आसता. किडनींत लाखांचे संख्येन सूक्ष्म अशे नेफ्रॉनांचे जाळे आसता. हे जाळे रगतांतल्या गरजेच्या घटकांक कुडींत दवरता आनी गरज नाशिल्ल्या घटकांक भायर उडयता. हे फिल्टर प्रक्रियेत ज्या वेळार आडखळी निर्माण जातात तेन्ना किडनीची अधोगती सुरू जाल्ली आसता. हातून खूब वर्सां वतात. ही प्रक्रिया सवकास जाता. देखून किडनीचे दुयेंस बेगीन कळना. म्हणून तुमी तुमच्या संवयाचेर निमंत्रण दवरपाची गरज आसा. नेमान रगत आनी मुताची तपासणी करूंक जाय. ते खातीर सदांच तज्ञांचो सल्लो घेयात. किडनी सांबाळप सहज शक्य आसा, पूण ते खातीर जागरूक रावप खूब गरजेचें. आनी ही जागरूकताय मॉडर्न होमिओपॅथीचे कार्यावळ वरवीं नेमान जाता. हाचो चडांत चड प्रसार जावचो हो आमचो यत्न. पूण जेन्ना किडनी फेलियरा खातीर जीण धोकाच्या पावड्यान पावता त्या वेळार डॉक्टर विजयकुमार माने सरांच्या खूब तेंपाच्या संशोधना खातीर कितलेशाच दुयेंतीक परत एक फावट सामान्य जीण जगपाक संद मेळ्ळ्या. हे विशीं तुमी पिडिस्तांचे अणभव आयकल्यात. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्रांतिकारक क्युरेटिव्ह लायन ऑफ ट्रीटमेंटा वरवीं हें सिद्ध जालां. हे विशयीची आनीकय म्हायती मॉडर्न होमिओपॅथीचे डॉक्टर रुपेश पवार तुमकां दितले आनी मार्गदर्शन करतले. ही कार्यावळ तुमी खूब लक्ष दिवन पळोवची, आयकुची आनी जर तुमच्या मनान कसलेय प्रश्न आसत तर ताच्यो जापो मेळोवपा खातीर मॉडर्न होमिओपॅथीच्या टोल फ्री हेल्पलायन आनी वेबसायट वा शाखेकडेन संपर्क करात. मॉडर्न होमिओपॅथीची सुसज्ज टीम तुमकां ते विशयी मार्गदर्शन करतली. नमस्कार. आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमात मी धनश्री दामले आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. मागच्या भागामध्ये आपण हायपरटेन्सिव्ह नेफ्रोपॅथी या किडनीच्या एका आजाराविषयी माहिती जाणून घेतली, त्याबद्दल चर्चा केली. आजही आपण किडनीच्या इतर आजारांविषयी माहिती करून घेणार आहोत आणि त्यासाठी आपल्याबरोबर आहेत मॉडर्न होमिओपॅथीच्या सिनियर कन्सल्टंट डॉक्टर अश्विनी पाटील. डॉक्टर, आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमात तुमचं हार्दिक स्वागत. जसं मी म्हणाले की मागच्या काही भागांमध्ये आपण किडनी आणि त्या संबंधीचे आजार याविषयी चर्चा करतोय. त्यात आपण IgA नेफ्रोपॅथी आणि हायपरटेन्सिव्ह नेफ्रोपॅथी असे दोन प्रकार किडनीच्या आजारांचे बघितले. तर असे अनेक आजार किडनीचे उद्भवत असतात, त्याविषयी थोडीशी सुरुवातीला माहिती द्याल का? हो, लहान मुलांपासून आपण सुरुवात करूया. लहान वयोगट ते वयोवृद्धांपर्यंत. लहान वयोगटांमध्ये दोन प्रकारचे साधारणतः आजार आढळून येतात. ते म्हणजे नेफ्रोटिक सिंड्रोम आणि वेसिको युरेटरिक रिफ्लेक्स म्हणून. पहिला आजार जो आहे नेफ्रोटिक सिंड्रोम, तर ते साधारणतः अगदी जन्मलेल्या मुलापासून 12 वर्षे वयोगटापर्यंत दिसून येतो तो. पण अगेन तो अनडायग्नोज राहिला तर समजून येत नाही. त्याच्यामध्ये प्रमुख लक्षणं जी किडनी फेल्युअरची जी असतात तीच दिसून येतात. जसं की पायांवर सूज येणं, डोळ्यांवर सूज येणं, प्रोटीन न्यूरिया म्हणजे प्रथिन दाणं लघवीमधून, हे साधारणतः सिम्पटम्स दिसून येतात. मुलांच्या पोटामध्ये आपल्याला इडिमा दिसतो, म्हणजे पोट फुगल्यासारखं दिसतं. हे साधारणतः सिम्पटम दिसून येतात. वेसिको युरेटरिक रिफ्लेक्स हा तुमच्या मूत्रमार्गामध्ये जेव्हा डेव्हलपमेंटल स्ट्रक्चरमध्ये काही प्रॉब्लेम येतात तेव्हा देखील होतो. अनेक ट्युमर्स असतात त्याच्यामुळे देखील तुमच्या स्ट्रक्चरमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतात. आणि पॉलिसिस्टिक किडनी डिसीज हा अगेन एक अनुवंशिक आजार आहे, त्याच्याविषयी पण आपण ह्या एपिसोडमध्ये डिस्कस करू शकतो. नक्कीच बोलूया. जसं डायबिटीस किंवा ब्लड प्रेशर हे अनुवंशिक आजार आहेत, तुम्ही म्हणालात अनुवंशिक आजाराबद्दल, तसं
किडनीचे सुद्धा अनुवंशिक आजार किडनीचे होऊ शकतात? हो, नक्कीच. मी आत्ताच तुम्हाला जसं मेन्शन केलं, की पॉलिसिस्टिक किडनी डिसीज हा मुख्यत्वे 80% तो हेरिडिटरीज डिसीज आहे. बरं. ह्याच्यामध्ये आपण हा प्रकार आहे, की किडनीमध्ये बबल्स निर्माण होतात आणि त्याच्यामुळे किडनी फेल्युअर होतं. त्याच्यामुळे बबल्समध्ये एक लिक्विड डेव्हलप झाल्यामुळे किडनी फेल्युअर होतं. पण त्यामागची काही कारणं आहेत ही बबल्स डेव्हलप होण्याची? अनेक असू शकतात. जसं जी किडनी फेल्युअरची जी असतात, की तुम्ही अधिक प्रमाणात प्रथिनांचं सेवन केलेलं असेल किंवा स्टेरॉइड्स घेतलेले असतील किंवा पेन किलर जास्त प्रमाणावर घेतलेले असतील, हे असे कारण असू शकतात. बरं. आजकाल आपण बघतो प्रत्येक जण फिट होण्यासाठी प्रयत्न करतो आणि फिटनेस कॉन्शियस झालेला आहे. तर त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची स्टेरॉइड्स घेतली जातात, प्रोटीन डाएट घेतलं जातं. तर त्याचा कुठेतरी परिणाम किडनीवर होताना दिसतोय का? हो, हे खूप बघितलं जातं. कारण जेव्हा आपण बघतो, की आजकाल ज्याप्रमाणे तुम्ही म्हणालात, की सगळेजण फिटनेस कॉन्शियस असतात, तेव्हा अनेक प्रकारचे प्रोटीन पावडर वगैरे लिहून दिले जातात किंवा असे ॲड्स पण होतात. तर ते कितपत आपल्या शरीराला सूट होतं किंवा ते कितपत आपली किडनी डायजेस्ट करू शकते हे पण बघणं तेवढंच गरजेचं असतं. कारण ते जर डायजेस्ट झाले नाही तर तुमच्या ऑब्व्हियसली किडनी तुमची बाद होण्याची शक्यता असते, की ते आपल्या शरीरामधून रक्तशुद्धीकरण होऊन युरिनमधनं बाहेर पडतंय का हे गरजेचं आहे. बऱ्याचदा असं आढळून येतं की प्रोटीन जे पावडर्स वगैरे असतात ते एवढ्या प्रमाणात आपले बॉडी ॲसिमिलेट करू नाही शकत. इट इज बेटर की तुम्ही नॅचरल जो डाएट आहे तो त्यातून प्रोटीन्स घेतलं तर दॅट इज अ बेटर ऑप्शन. जसं हृदयरोग किंवा किडनीचे हे आजार आता सर्वसामान्यांमध्ये खूपच पसरत आहेत, तसं हाय ब्लड प्रेशर आणि शुगर हेही खूप कॉमन फॅक्टर झालेला आहे प्रत्येकातला. तर याचा कुठेतरी किडनीच्या कार्यावर अडथळा निर्माण होताना दिसतोय का? हो, या दोन्ही आजारांचा अतिशय गंभीर परिणाम किडनीवर दिसून येतो. ओव्हरऑल आपल्या हेल्थवरच दिसून येतो. पहिलं आपण ब्लड प्रेशर घेऊया. ब्लड प्रेशरमुळे इतरही आपल्या महत्त्वाच्या ऑर्गन्सना अतिशय म्हणजे अडथळा निर्माण होऊ शकतो त्यांच्या कार्यामध्ये. महत्त्वाचे ऑर्गन्स म्हणजे हृदय, मेंदू, लिव्हर हे सगळे आहेत ज्यांना ब्लड सप्लाय व्यवस्थित असणं गरजेचं असतं. किडनीचं हे एक काम आहे की ब्लड प्रोडक्शन. सो ते बी हॅम्पर होतं जेव्हा तुम्हाला ब्लड प्रेशर वाढतं. दोन्ही कोरिलेटेड आहेत. म्हणजे जेव्हा तुमचं किडनीचं काम कमी होतं तेव्हा ब्लड प्रेशर वाढतं आणि ब्लड प्रेशर वाढलं की अगेन तुमच्या किडनीचं काम कमी होतं, किडनी आक्रसली जाते आणि त्याने ब्लड प्रेशर वाढतं. तर हे थोडंसं कोरिलेशन आहे. ब्लड प्रेशर ज्याप्रमाणे मी म्हटलं की 130/90 हे नॉर्मल रेंज आहे. 140/90च्या पुढे गेलं ब्लड प्रेशर की त्याला आपण हायपरटेन्शन असं मेडिकल टर्म्समध्ये नोंदवलं जातं. त्याचा ऑब्व्हियसली सगळ्याच मेन ह्याच्यावर परिणाम होतो, किडनीवर तर होतो. आणि त्यासाठी आपण प्रतिबंधात्मक उपचार तेही बघितले की जसं आहारामध्ये मिठाचं प्रमाण कमी पाहिजे, प्रथिनांचं प्रमाण कमी पाहिजे, अगेन तुमचं एक्सरसाइज पाहिजे, द्रव पदार्थांचं प्रमाण कमी पाहिजे. हे प्रतिबंधात्मक उपचार ब्लड प्रेशरसाठी झाले. शुगरसाठी बघता अगेन शुगर ही खूप सध्या तर भारत दुसऱ्या क्रमांकावर आहे. एवढे डायबिटीसचे पेशंट वाढत चाललेले आहेत. तर तरुण वर्गामध्ये जास्त आढळून येतो हा आजार एक 35 इयर्स नंतर. तर त्याच्यामध्ये पण आपण काळजी घेणं गरजेचं आहे. पहिले आपण त्याचे दुष्परिणाम बघूया. शुगर सगळ्याच मेजर ऑर्गनवर परिणाम करतं. इंटरनल ऑर्गनवर करतो जसं की हार्ट आहे, किडनी आहे आपण बघतोय त्याप्रमाणे, आणि पेरिफेरल ऑर्गन जसं की आपले डोळे म्हणा, आपले बाकीचे एक्स्ट्रीमिटीज म्हणजे हात पाय हे देखील ते त्याच्या कार्यामध्ये अडथळा आणतो. ज्याला आपण पेरिफेरल न्यूरोपॅथी म्हणतो, डायबेटिक न्यूरोपॅथी म्हणतो. त्याप्रमाणे शुगर आपले महत्त्वाचे ऑर्गन अतिशय त्यांच्या कार्यामध्ये अडथळा आणते किंवा नुकसान करू शकतो असं आपण म्हणू शकतो. बरोबर. आता मॉडर्न होमिओपॅथी या उपचार पद्धतीमुळे अनेक रुग्णांना दिलासा मिळतोय किंवा अनेक रुग्ण बरे होत आहेत आता ह्या किडनीच्या आजारांमधनं. तर असे अनेक अनुभव आपल्याकडे येत असतात आणि आजही असा एक अनुभव आपण बघणार आहोत. पण त्यापूर्वी वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा आरोग्याचं मॉडर्न युग. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक
9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा. तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. ब्रेक नंतर आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मॉडर्न होमिओपॅथी या उपचार पद्धतीमुळे किडनीच्या आजाराने त्रस्त असे अनेक रुग्ण आपल्याला बरे होताना दिसतात. असे अनेक अनुभव आपल्याकडे आलेले आहेत. त्यातलाच एक अनुभव भारती कहू यांचा ऐकूया आणि त्यासोबतच त्यांच्या रिपोर्ट्सचा आढावा घेऊया. माझं नाव भारती भास्कर कहू आहे. वय 63 वर्ष, राहणार नागपूर. मला किडनी डिसीज आणि आर्थरायटिस सुरू झाला. त्यात माझे दोन्ही खांदे दुखायला लागले. सुरुवातीला मला खूप थंडी वाजायला लागली. थंडी वाजल्यानंतर काही दिवसातच माझे दोन्ही खांदे अतिशय दुखायला लागले. आर्थरायटिक्समुळे माझे सर्व जॉईंट्स दुखायला लागले होते. आखडून गेले होते सर्व जॉईंट्स. मला चालता येत नव्हतं. उठता बसतानाही मला त्रास व्हायचा. आणि किडनी डिसीजमुळे मला पायावर सूज आली होती, चेहऱ्यावरही सूज होती माझ्या. ताप राहायचा, त्यावेळेस मला ताप राहायचा, मळमळ व्हायची, उलटी व्हायची आणि मला जेवायची बिलकुल इच्छा होत नव्हती. माझं वजन कमी व्हायला लागलं होतं आणि रात्रीची झोपसुद्धा मला लागत नव्हती. आर्थरायटिक्समुळे माझ्या गुडघ्यामध्ये पाणी देखील झालेलं होतं. डॉक्टर विजयकुमार माने यांची उपचारांची सुरुवात आम्ही केली नोव्हेंबर 2015मध्ये. त्यावेळी डॉक्टर साहेबांनी सांगितलं की ह्या डिसीजवरती उत्तम उपाय आहे, होमिओपॅथीचे उत्तम औषध आहे आणि त्याचा कसा इफेक्ट आपल्या बॉडीवरती होतो तेही त्यांनी आम्हाला सांगितलं. औषध सुरू झाल्यानंतर 15 दिवसाच्या आतच मला जेवायला म्हणजे उलटी मळमळ माझी थांबली आणि जेवणामध्ये मला टेस्ट यायला लागली, झोप यायला लागली. 15 दिवसाच्या आतच मला भरपूर फरक जाणवला आणि मुख्य म्हणजे माझ्या अंगात शक्ती वाटायला लागली. मला भरपूर फरक आहे. आधी कसं मला चालता येत नव्हतं, मी कुठे बाहेर जाऊ शकत नव्हती, तर मला सतत असं म्हणजे अशक्तपणा खूप जाणवायचा, काही खायची इच्छा व्हायची नाही आणि वेटही माझं एकदम कमी होऊन गेलं होतं. माझं 60चं वेट एकदम 55वर येऊन गेलं होतं. पण आताची स्थिती अशी नाही आहे. आता माझं वेटही वाढलं आहे, माझं डाएटही छान झालेलं आहे आणि मुख्य म्हणजे मी बाहेर जाऊ शकते. माझं आर्थरायटिक्स बरंच कंट्रोलमध्ये आहे आणि माझं क्रिएटिनिन देखील नॉर्मल आहे. साईड इफेक्ट्स मला काहीही जाणवले नाही या औषधाचे. जे होते ते पण नष्ट झाले माझे. आणि माझा एकच सल्ला राहील की डॉक्टर साहेबांनी जे औषधं दिलेली आहेत आपल्याला तर ती औषधं वेळेवर, जी डॉक्टर साहेबांनी जी वेळ दिली आहे त्या वेळेच्या आत आणि शिवाय त्याच्यावर जे आपल्याला पथ्य सांगितलं आहे ते पथ्य व्यवस्थित पाळल्यानंतर ह्या औषधाचा निश्चितच व्यवस्थित परिणाम होतो. याचा अनुभव मला आलेला आहे. मॉडर्न होमिओपॅथीबद्दल हे सांगेन मी की हे औषध फारच चांगलं आहे. याचे साईड इफेक्ट्स नाही आहे मुख्य म्हणजे. आणि हे घेतल्यानंतर आपल्या शरीरातील जे रोग आहेत ते हळूहळू निश्चितच कमी होतात. सौ भारती कहू, वय 63 वर्ष, राहणार नागपूर.
यांना डिसेंबर 2014मध्ये सतत ताप येणे, उलटी, मळमळ, जेवण न जाणे, झोप न येणे असे त्रास होत होते. त्यांचं वजन खूप कमी झालं होतं. त्यांना लुधियानामधल्या नामांकित तज्ज्ञांना दाखवलं असता त्यांनी सौ कहू यांना किडनीचा आजार झाल्याचं आणि संधिवात असल्याचं सांगितलं. त्यानंतर नागपूरमधल्या नामांकित तज्ज्ञांच्या रिपोर्टनुसार त्यांचा किडनीचा आजार वाढला असून त्यांचं क्रिएटिन 1.6 इतक्या प्रमाणात वाढल्याचं सांगितलं गेलं. संधिवात असल्यामुळे त्यांच्या गुडघ्यात पाणी झालं होतं. त्यांना चालता फिरता येत नव्हतं. नोव्हेंबर 2015मध्ये त्यांनी मॉडर्न होमिओपॅथीचे औषधोपचार सुरू केले. औषधोपचार सुरू केल्यानंतर 15 दिवसातच त्यांना फरक जाणवू लागला. त्यांना जेवण जाऊ लागलं. सतत उलटी, मळमळ होणं आणि ताप येणं बंद झालं. त्यांचा किडनीचा आजार हळूहळू कमी होत गेला. सध्याच्या ऑगस्ट 2017च्या रिपोर्टनुसार त्यांचं क्रिएटिन 1.3 इतक्या प्रमाणात कमी झाल्याचं दिसून आलं आहे. त्यांचे सर्व रिपोर्ट्स सामान्य आलेले आहेत. त्यांचा संधिवात पण बरा झाला आहे. सौ कहू यांना आता कोणत्याही प्रकारचा त्रास होत नसून त्या मॉडर्न होमिओपॅथीच्या औषधोपचारांसह सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत. तर हा होता भारती कहू यांचा अनुभव. त्याविषयी आपण डॉक्टरांशी चर्चा करणारच आहोत, पण त्यापूर्वी घेऊया एक छोटासा ब्रेक. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा आरोग्याचं मॉडर्न युग. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा. 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. जन्म आणि मृत्यू या दोन बिंदूंमधील अंतर म्हणजे जीवन होय. एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो. जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात. हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी. चला तर मग जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी. ब्रेक नंतर आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. डॉक्टर, आत्ताच आपण भारती कहू यांचा अनुभव ऐकला, तर त्याविषयी थोडंसं सविस्तर सांगाल का? हो, भारती कहू या आमच्या 62 वर्षाच्या पेशंट आहेत. त्यांना ब्लड प्रेशरचा त्रास होता आणि त्याचबरोबर आर्थरायटिसचा पण त्रास होता. ब्लड प्रेशरच्या गोळ्यांसोबत ते आर्थरायटिसच्या पण गोळ्या घेत होते आणि खूप काळापर्यंत घेत होते. ज्याप्रमाणे आपण मागल्या भागांमध्ये बघितलं की जेव्हा आपण या ॲलोपॅथीच्या गोळ्यांचं खूप जास्त प्रमाणावर ओव्हर अ लॉंग पिरियड जेव्हा घेतो तेव्हा त्याचा किडनीवर परिणाम होतो. किडनी आपले ते पदार्थ मेटल्स जे आहेत ते एक्सक्रीट करू शकत नाही शरीराबाहेर आणि ते अगेन डिपॉझिट होऊन तुमचं किडनी फेल्युअर होतं. या पेशंटच्या बाबतीत तसंच झालेलं आहे. त्यांच्या आर्थरायटिसच्या गोळ्यांमुळे किडनी फेल्युअर झालं आणि तेव्हा त्यांचं क्रिएटिनिन वाढत गेलं. एक 1.45 पर्यंत क्रिएटिनिन होतं तेव्हा ते आमच्याकडे कन्सल्ट करायला आल्या.
त्यांनी औषधं घेतली, आम्ही सांगितल्याप्रमाणे डाएट फॉलो केला, त्याच्यामुळे त्यांना तसे रिझल्ट मिळत गेले. त्यांना त्यांच्या आर्थरायटिसच्या पण जे सिम्पटम्स आहेत, गुडघेदुखी किंवा सांध्यांमधली सूज, त्याच्यामध्ये जे त्या मुवमेंट्समध्ये जी एक आक्रसलेपणा येतो, ते त्यांचं हळूहळू त्याच्यामध्ये पण त्यांना रिलीव्ह मिळाला. आणि एक 1 ते 1.5 वर्षानंतर पेशंटचे आता क्रिएटिनिनचे रिपोर्ट पण नॉर्मल आहेत. किडनी त्यांची व्यवस्थित का फंक्शन करते. या केसच्या बाबतीत आणखीन एक सांगायला मला आवडेल की पेशंटने इथे, आपण जसं सुरुवातीला म्हटलं की प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर, तशातला इथे आपल्याला थोडंसं केस पाहायला मिळेल की जेव्हा त्यांनी किडनी फेल्युअरची सुरुवात झाली तेव्हाच त्यांनी डॉक्टरना कन्सल्ट करून वेळीच योग्य उपचार पद्धती, म्हणजे आमची मॉडर्न होमिओपॅथीची उपचार पद्धती अवलंबिली, त्याच्यामुळे त्यांचे आज किडनी पूर्ववत काम करत आहे. सो ह्या पेशंटला दोन्ही आजारांमध्ये खूप छान रिलीफ मिळालेला आहे आमच्या औषधांमुळे. बरं. आणि या औषधांचे काही साईड इफेक्ट सुद्धा नाही आहेत? हो, ते तर फार महत्त्वाचं आहे. कारण अगेन तुम्हाला मी तेच सांगितलंय की या औषधांमुळे, ॲलोपॅथीच्या खूप औषधांमुळे आपल्याला बऱ्याच मेजर ऑर्गनवर परिणाम होतो, त्यात किडनी तर आहेच, पण त्याच्यासोबत आपण ह्या गोळ्या घेऊन त्या गोळ्यांनी होणारे दुष्परिणाम देखील रोखू शकतो, कमी करू शकतो आणि घेऊ सुद्धा शकतो. असं नाही की आपण होमिओपॅथीकडे आपण जाऊ नाही शकत. बरोबर. ॲलोपॅथीमध्ये जसं आपण आत्ता विषय ॲलोपॅथीचा निघाला म्हणून, की काही दिवसांचे कोर्स असतात किंवा तो आजार बरा होईपर्यंत कोर्स असतो तो गोळ्यांचा, आणि तो आपण कंप्लीट केल्यानंतर, पूर्ण केल्यानंतर आपण त्यातनं बरे होतो. तर काही वेळेला आपण बरे झाल्यानंतर आपण तो कोर्स मध्येच सोडतो आणि औषधं थांबवतो. तर होमिओपॅथीमध्ये जर असं काही दुर्लक्ष झालं तर त्याचे दुष्परिणाम कुठे दिसून येतात? हो, कुठलीही होमिओपॅथी हे तुम्हाला थोडं लॉंग टर्मसाठी घेणं जरुरीचं आहे. पण अगेन तुमचा आजाराच्या स्वरूपावर आहे. असं नाही की ती तुम्हाला जास्त दिवस घेणंच गरजेचं आहे. ज्याप्रमाणे आपण बघितलं की आजारांचे सुद्धा 2 प्रकार आहेत, ॲक्यूट किंवा क्रोनिक. हे किडनीमध्येच नाही, ते प्रत्येक आजारांमध्ये दिसतात. की ॲक्यूट म्हणजे जेव्हा तुम्हाला थोडा कमी काळामुळे झालेले असतात, आणि क्रोनिक जेव्हा हळूहळू तुमचं एखादं ऑर्गन बाद होत जातं, तर त्याला क्रोनिक म्हटलं जातं. तर त्या स्वरूपावर पण तुमच्या आजारांची औषधं घेण्याचा कालावधी ठरवला जातो. नॉट नेसेसरी की तुम्ही जास्त वेळ घेणंच गरजेचं आहे. खूप कमी वेळामध्ये सुद्धा तुम्हाला चांगले रिझल्ट मिळू शकतात. त्यात पेशंटचे ऑब्व्हियसली त्यांचं स्वतःचं अवेअरनेस असणं गरजेचं आहे. स्वतःचं ओन डिवोशन पण पाहिजेच की बाबा मला या आजारातनं बरं व्हायचंय, तर आपण हे कंटिन्यू करणं गरजेचं आहे. खरंय. जसं आपण आता आजारांच्या गंभीरतेविषयी बोललो, तर किडनीची एक गंभीरता म्हणजे ती स्टेज म्हणजे किडनी ट्रान्सप्लांट किंवा प्रत्यारोपण, की किडनी फेल झाल्यानंतर हे करणं खूपच गरजेचं असतं असं सगळ्यांना वाटतं. तर त्याची गंभीरता मॉडर्न होमिओपॅथीद्वारे कुठेतरी सांभाळली जाते का? हो, अगदीच. किडनी ट्रान्सप्लांट हे आपण कधी करतो हे आपण जरा पाहूया. जेव्हा किडनी फेल्युअरची लास्ट स्टेज येते, जसं आपण बघितलं आपल्या मागच्या एपिसोड्समध्ये की किडनीच्या 5 स्टेजेस आहेत, 1 to 5. तर जेव्हा किडनीची 5th स्टेज येते किडनी फेल्युअरची, तेव्हा आपल्याला डायलिसिस करावं लागतं. आणि डायलिसिस करूनही जेव्हा पेशंटला काही रिलीफ मिळत नाही, तुमचं युरिन आउटपुट 0 होतं, तेव्हा पेशंटकडे किडनी ट्रान्सप्लांटशिवाय पर्याय उरत नाही. तर किडनी ट्रान्सप्लांटचे तसे दुष्परिणामही खूप आहेत. त्याच्यामध्ये अडथळे पण तेवढेच आहेत. एक सर्वात महत्त्वाचं खर्चिक आहे ते. किडनी ज्यांची तुम्ही घेणार आहे ती तुम्हाला मॅच होणं पण गरजेचं असतं. ती प्रोसिजर पण अतिशय किचकट आणि मोठी आहे, खर्चिक देखील आहे. आणि किडनी ट्रान्सप्लांट केल्यानंतरही अशी आजकाल सक्सेस रेट हा फार कमी आहे की त्या किडनी पण तुमच्या व्यवस्थितपणे काम करू शकतील, असं काही नाहीये. आणखीन एक ह्याच्यामध्ये सांगण्यासारखं आहे की तुम्हाला ज्या तुम्ही किडनी दुसऱ्याच्या घेता आणि ट्रान्सप्लांट करता, तर ते सुद्धा आपल्या ब्लडमध्ये त्याचं व्यवस्थित काम करण्यासाठी इम्युनोसप्रेसंट ड्रग्ज घ्यावे लागतात. त्या गोळ्यांचा देखील अतिशय वाईट परिणाम असतो आणि त्या देखील खूप खर्चिक असतात. तर हा पर्याय देखील पेशंटला खूप एवढा काही सोयीस्कर नाही किंवा फायद्याचा नाही असं आपण म्हणू शकतो. खरंय, सगळ्याच दृष्टीने खर्चिक सुद्धा आहे, वेळ काढू प्रोसेस सुद्धा आहे आणि त्याचा कुठेतरी दुष्परिणाम सुद्धा शरीरावर होतोय. किडनी प्रत्यारोपण किंवा किडनी दान कोण करू शकतं, किंवा अगदी म्हणजे 100% फिट माणूसच किडनी दान करू शकतो?
किडनी दान जेव्हा तुम्ही दुसऱ्याला देता तर ऑब्व्हियसली त्याच्यामध्ये किडनी ही निरोगी असणं जरुरीचं आहे. बरं. त्याच्यामुळे किडनी दान हे ज्यांची किडनी व्यवस्थित काम करू शकते बरं. असंच दिलेलं जास्त बेटर राहील. अतिशय उपयुक्त अशी माहिती आज डॉक्टर तुम्ही दिलीत. आपण किडनीच्या विविध आजारांवर चर्चा केली. तुम्ही इथे आलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. तर या विषयासह आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूया आरोग्याचं मॉडर्न युगच्या पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा. 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा, तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. इष्टांनो, भलायकीचे मॉडर्न युग हे कार्यावळीन मॉडर्न होमिओपॅथीचे सिनियर मेडिकल कन्सल्टंट डॉक्टर रुपेश पवार आणि त्यांचे किडनी फेलियर विशयावयले मार्गदर्शन तुम्ही पळयले. फुडल्या सप्तकांत तुमकां अशाच एका खर दुयेंसाचेर मार्गदर्शन मेळटले. खर दुयेंस आणि तांचे वयले मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार हे खातीर पळयत रावात भलायकीचे मॉडर्न युग.